हातीनं हात पकडून आणला आले आले मला खांद्यावर हात ठेवला बहुत मला दुनिया दिसत नाही रे म्हणे हातून नकळ शब्द निघाले मग ठीक है तुम भी बंद आना बाबू मेहनत तुमची ये बुद्धी मैंने टन टन दिसते मैंने ठीक लगरी पूरी खरीद ठीक लग रहा कोई मस्त एक बाईक आली का वापस कुठे पगार जातो म्हणे पन्नास जसं आमदार खासदार फंडासारखं काम आहे एक हॉल जसा विजयभाऊ दरडान बांधला आम्हाला जे पाठबळ दिलं ना ते लोणीचे जैन नंदापुरे नंदापुरी गुरुजी आहे त्यांचा मुलगा आहे जैन
তুমি এর কে সাবেট বলা করতে लय सुद्धा उमरख घेतलं ते पण झालं तू जाऊन तपा आलो तांदळे फुले लग्न आश्रम 2 ऑक्टोबर 1991 रोजी म्हणजे 30 वर्षापूर्वी सुरू झालेलं काम आहे. सुरुवातीला या वृद्धाश्रमात 14 माणसं होती. आज या वृद्धाश्रमात 120 लोक राहतात. पैकी 30 लोक असेच आहेत ते बेडवर पडलेले आहेत. त्यांचं सारं संगोपन बेडवर करणे आहे. ते अनाथ आहे, निराधार आहे. 120 मध्ये 70 लोक असे आहेत ते रस्त्यावर पडलेले आहेत. त्यांना कुणी नाही. आणि 40 लोक असे आहेत त्यांना मुलं बाळ आहे पण ते गरिबीने गांधलेले आहे. त्यामुळे त्यांना पाळणारा कोणी नाही. त्यांच्या मुलाची त्यांना खायला सोय लागत नाही. काही वेळा मी कुठून करू असे म्हणणारे काही मुलं असल्यामुळे 40 म्हातारी मंडळी तशी इथे आहे. शासनाकडून आम्हाला इथे 25 लोकांचं अनुदान मिळते. एका माणसाला महिन्याकाठी 1500 गुणिला 25 असे आम्हाला 6500 रुपये महिन्याकाठी या वृद्धाश्रमाला 120 वृद्धासाठी मिळतात. आता 120 वृद्धांचं शासनाला अनुदान द्यायला पाहिजे. आता आम्ही बरेचदा दरवर्षीच यांचा प्रस्ताव आम्ही टाकतो. साहेब इथं तपासणी पण करतात. जिल्हा समाज कल्याण अधिकारी इथून हा प्रस्ताव पण आमचा इथून जातो आणि तिथून याला मंजुरी काही मिळालेली नाही. आता मागील 2 महिन्यापूर्वी इथे यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय येडगे साहेब इथे आले होते. त्यांनी सुद्धा या वृद्धाश्रमात तपासणी केली. तपासणी करून त्यांनी शासनाला अहवाल पाठवलेला आहे की या वृद्धाश्रमामध्ये 110 लोक राहतात. किमान या वृद्धाश्रमाला 100 लोकांचं अनुदान द्यावं अशी शिफारस कलेक्टर साहेबांनी केलेली आहे. या वृद्धाश्रमात 30 वर्षा कालखंडात 213 लोक मयत झाले. त्यांचा अंत्यविधी त्यांचा मुलगा म्हणून मी केला. त्यांची तेरवी पण केली. त्यांचा मुलगा होण्याचा मला मान मिळाला. काय नाव तुझं? शेषराव डोंगरे. संस्थेचा सचिव आहे मी, संस्थापक सचिव. तुला भाकर देत काय म्हणे जेवायला? त्या काय कबाई केलं काय म्हणे? तुला आता शेतातलं काम आहे होत काय म्हणे? कुठे जाऊन बरं म्हणे? आता लोक म्हणजे कुठंच बरं नको. तू उंबरी पठारला जाय. साहेब लय सुद्धा बयाळू दयाळू एवढं घेतलं तर बरं आहे बापा. तू जाऊन तपा आलो तर येतात आंधळे खुळे लंगडे लोक. मावशी वनवास सांगला की बाबाच्या डोळ्यात पाणी येते. मग येतं राहिलो बापा माहेराला राहिल्यावानी झालं. मग येतं काहीच कमी नाही खायला पियायला लसे कपडे. किती 10 वर्ष झाले का येतं? मग येतं येऊन राहिलो. हत्ती एकदा आला. एकदा आलता सुनबाई म्हणे आली की ना भांडण तयार केले. मग काय करू आलो मग येतच भाडे. त्यानंतर एकदाच आलो म्हणून म्हणजे आता आलो बाबाची सेवा. बापा बापा दुःख द्यायच्या भाताला मानाखाली हात घालून उठवणं, चहा पाजणं, गोळ्या देणं, बिस्कुट चारणं, पाणी पाजणं,
हगरी आम्हाला तर लई लाड आहे, लाडच आहे. त्याला धुवून पुसून आता नळ टाकतात गाधीवर. इथं मा कोणी नव्हतं, लोकांच्या घरी करून खाव. त्यानं सांगितलं आमचं घर खाली करून द्या, आम्हाला भाड्यानं द्यायचं आहे. नाही निघाले तर मारणं सुरू केलं त्याईनं. मग शेजाऱ्यांना एक वर्ष झालं ना बाबा. मुलं नाही का? मुलं नाही, मुलं नाही, कोणी नाही, एक बहीण आहे बस. इथं कसं आहे? इथं सर्व चांगलं आहे, खायले मिळते, कपडे मिळते. जास्त तब्येत खराब असली तर दवाखान्यामध्ये भरती करते. आणखीन का करणार? काय नाव मावशी? हा, काय नाव आहे तुमचं? गंगू रायकार. अन्नाव रायकार आहे, असं नाव मा गंगू आहे.